दिलेले आम्ही 10,000 रुपये भरलेले आणि चार पाच ट्रक माती घातलेले. मग सगळं साफ करून निवळ करून मी असं म्हणले तर काय कसलं का कानून आहे इथले. किती वर्ष झाले तुम्ही इकडे? माका 30 वर्ष झाले. अंगा पहिला पुलावर राहताले. सीसीपी दिले? होय होय. कोणी दिले? सीसीपीने दिलेले गाडा गव्हर्नमेंटचे गाडा आहे ते लायसन्स सोबत. लायसन पडताले? होय. पहिला पुलावर लावताले त्याच्यानंतर ते पूल चालू केले आणि अंगा आणून घातला आणि हे सगळं असं टाकून घेऊन गेले आणि काय पहिलं काय देत नाही, ऑप्शन बी देत नाही त्यांनी, काय आपलं नोटीस बी देत नाही. कोण येले काढपाक? म्युन्सिपाल्टीचे लोक येला तर सगळं घेऊन गेले. तू किती करता आमलेट? तू किती करताले? अहो किती करता चहा करपात वरला होता. हे बघा दूध आहे. हे बघा दूध घालून दोरला तर ते दूध घालता आले. आता लोक रातचो येता बॉम्बेच्या खंयच्यानी येता न्हू लोकांक भूक लागता कितें तरी गावता तेंचे कडेन असल्या गाड्यार एक दर 20 रुपयाचो वडापाव सुद्धा गावलो जाल्यार तो सुद्धा खूप व्हडलो. ते इतके मेहनत करता आपले काम करता आणि त्यांचे अशें वडप म्हणजे बरें न्हू. तुम्ही पयलीं तांकां दिता लायसनां हें करता पयलींच कित्याक उबे केल्ले तुमी ते पयलींच करूंक जाय नाशिल्लें न्हू. आता लोक बाबडे येता खंयच्यान तांकां कितें तरी गावता खावपाक पिवपाक गावता उदक गावता सगळें गावता तेंचे कडेन. अशें करप बरें न्हू. टोटल गाड़ा कितना था? 5 ही? 5 भी लेके गया. सीसीपी का ऑर्डर पहले था, लाइसेंस था, नंबर था, सब कुछ है, लाइसेंस है, सब कुछ है. और साल में ऐसे भरते थे क्या महीने में भरते थे? वो साल में होता था. साल में देते थे आप? वो पैसा का नहीं लेता है वो. हाँ. पैसा नहीं लेता. लेकिन लाइसेंस दिया था? वो लाइसेंस दिया था. लेकिन कितने साल से यहाँ पर थे? हम लोग 15 साल हो गए. 15 साल. और परमिशन किसने दिया था? म्युन्सिपालिटी म्यूनसिपाल्टी ने. और मुस्लिम किसने उठाया? म्यूनसिपाल्टी ने. म्युन्सिपालिटी. लेकिन नोटिस आया था? नोटिस नहीं दिया सर. नोटिस दिया था हम लोग का इतना माल जो है बर्बाद नहीं हो रहा था. अभी क्या करेगा? अभी जाएगा घर में. अभी क्या गरीब आदमी है कमाना खा रहा था. अभी आराम से घर में बैठ के खाना. और ये सामान लाया ना, अंडे सब? ये सब बर्बाद हो जाएगा अभी खत्म.